Hello everyone. In this lecture, we are going to study the concept of antibodies, especially the structure of antibodies. We know that whenever there is an infection by bacteria or viruses, then in response to the antigenic stimulus by these bacteria or viruses, the immune system produces some kinds of glycoproteins, and these glycoproteins are called as antibodies. So antibody, it is a product of immune system produced in response to the antigenic stimulus. म्हणजे जेव्हा इम्युन सिस्टीमला स्टिम्युलस दिलं जातं, that time immune system produces antibodies. So antibodies are the protective proteins which are produced by the immune system in response to the presence of antigen. मोस्टली बॅक्टेरिया असेल किंवा व्हायरसेस असेल, व्हायरसचं इन्फेक्शन असेल किंवा बॅक्टेरियाचं इन्फेक्शन असेल, त्याच्या सरफेसवर किंवा त्यांच्या पूर्ण सेल्युलर स्ट्रक्चरमध्ये जे अँटीजेन्स आहेत, त्या अँटीजेनिक स्टिम्युलसला रिस्पॉन्स म्हणून अँटीबॉडीज तयार केले जातात. मग या अँटीबॉडीज करतात काय, तर या अँटीबॉडीज त्या अँटीजनला न्यूट्रलाइज करतात, त्या ऑर्गॅनिझमला, पॅथोजनला काय करतात, तर न्यूट्रलाइज करत असतात. मग अँटीबॉडीज आहेत तरी काय, स्ट्रक्चर काय असतात. सो अँटीबॉडीज आर सिम्पली इंग्लिश अल्फाबेट लाईक स्ट्रक्चर, दॅट इज वाय शेप्ड स्ट्रक्चर which gives an protection. So these are the Y-shaped protective proteins produced in the blood plasma. It is a plasma protein produced by the B lymphocytes. आपल्या बॉडीमध्ये इम्युन सिस्टीम मध्ये बी सेल्स असतात, ज्यांना आपण बी लिम्फोसाइट्स म्हणतो. आणि या बी लिम्फोसाइटना जेव्हा अँटीजेनिक स्टिम्युलस मिळतं, दॅट टाइम बी लिम्फोसाइट्स प्रोड्युसेस these antibodies. So remember, antibodies are produced by the B lymphocytic cells. These antibodies, they are chemically glycoproteins in nature. Glycoproteins means they contains an polypeptide chain, आणि त्या पॉलिपेप्टाइड चेनला कार्बोहायड्रेट मोइटीज सुद्धा अटॅच्ड असतात, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, ग्लायकोप्रोटीन्स असं म्हणत असतो. If we see the structure of antibody, we can get that antibodies have structure complementary to the structure of antigens. So both these antigen as well as antibodies, they combines with each other. म्हणजे जेव्हा एखादा अँटीजन आला की त्याला अँटीबॉडी स्पेसिफिकली बाइंड करतात, कंबाईन करतात, आणि मग त्या अँटीजनला न्यूट्रलाइज करण्याचं काम करत असतात. सो व्हॉट इज अँटीबॉडी? अँटीबॉडी, इट इज अ टाइप ऑफ ग्लायकोप्रोटीन synthesized in the blood plasma by the B lymphocytic cell in response to the antigenic stimulus. सिरम मध्ये म्हणजे ब्लड प्लाझ्मा जो असतो, प्लाझ्मा मीन्स द लिक्विड पोर्शन ऑफ ब्लड. तर ब्लड प्लाझ्मा जो असतो, त्या ब्लड प्लाझ्मामध्ये दोन टाईपचे प्रोटीन्स असतात, अल्बुमिन्स अँड ग्लोबिलिन्स. सो देर आर टू टाइप्स ऑफ प्रोटीन्स फाउंड इन द ब्लड प्लाझ्मा, दॅट इज अल्बुमिन्स अँड ग्लोबिलिन्स. त्यातले जे ग्लोबिलिन्स आहेत, दीज ग्लोबिलिन्स आर ऑफ अगेन 4 टाइप्स. ग्लोबिलिनचे पुन्हा 4 टाइप्स आहेत, अल्फा 1 ग्लोबिलिन्स, अल्फा 2 ग्लोबिलिन्स, बीटा ग्लोबिलिन्स, and last one, that is gamma globulins. So globulins are of 4 types, alpha 1, alpha 2, beta, and last one gamma globulins. आता या 4 प्रकारचे ग्लोबिलिन्स आहेत, म्हणजे सगळे प्रोटीन्स आहेत, ब्लड प्लाझ्मामध्ये असलेले प्रोटीन्स, अल्बुमिन्स आणि ग्लोबिलिन, आणि ग्लोबिलिनचे 4 टाइप्स. हे सगळ्या प्रोटीनपैकी जे जो 4th टाइप आहे, गॅमा ग्लोबिलिन, these gamma globulins are also known as immunoglobulins. These gamma globulins are also known as immunoglobulins because they have the role to play in the immune system. इम्युन सिस्टीममध्ये, इम्युनिटीमध्ये त्यांचा मेजर रोल असतो, म्हणून त्यांना इम्युनोग्लोबिलिन असं पण म्हटलं जातं. तर ग्लोबिलिनचे 4 टाइप्स आहेत, अल्फा 1, अल्फा 2, बीटा आणि गॅमा ग्लोबिलिन्स. यातले गॅमा ग्लोबिलिन्स हे इम्युन सिस्टीममध्ये इन्व्हॉल्ड असतात, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, इम्युनोग्लोबिलिन. नीट समजून घ्या की ते इम्युनोग्लोबिलिन एक प्रकारचे प्रोटीन्स आहेत जे ब्लड प्लाझ्मामध्ये बघायला मिळतात. या इम्युनोग्लोबिलिनपैकी काही जे आहेत इम्युनोग्लोबिलिन, यातले काही इम्युनोग्लोबिलिन बी सेलच्या सरफेसवर रिसेप्टर म्हणून ऍक्ट होतात. सम इम्युनोग्लोबिलिन्स दे वर्क्स ॲज अन रिसेप्टर ऑन द सरफेस ऑफ बी सेल्स, म्हणजे त्यांना अँटीजन बाइंडिंगची ॲबिलिटी नसते त्यांच्याकडे, बी सेल किंवा त्यांना न्यूट्रलाइज करण्याची ॲबिलिटी नसते, दे जस्ट ॲक्ट ॲज अन रिसेप्टर ऑन द सरफेस ऑफ बी सेल्स. पण काही इम्युनोग्लोबिलिन ॲज अन अँटीबॉडी म्हणून फंक्शन करतात.
सो हा डिफरन्स समजून घ्या की काही इम्युनोग्लोब्युलिन्स जस्ट रिसेप्टर म्हणून वर्क करतात, तर काही इम्युनोग्लोब्युलिन या अँटीजेनशी रिॲक्ट होतात. दे कॅन वर्क विथ द अँटीजेन अँड दे कॅन न्यूट्रलाइज द अँटीजेन, म्हणून त्या इम्युनोग्लोब्युलिनला आपण काय म्हणतो, अँटीबॉडीज. So some immunoglobulins acts as a receptor while remaining immunoglobulins they act as an antibodies. So remember the sentence. All antibodies are immunoglobulins. सगळ्याच्या सगळ्या अँटीबॉडीज इम्युनोग्लोब्युलिन्स असतात, बट ऑल इम्युनोग्लोब्युलिन्स मे नॉट बी अँटीबॉडीज. कारण काही इम्युनोग्लोब्युलिन रिसेप्टर म्हणून ऍक्ट होतात, काही अँटीबॉडीज म्हणून. पण सगळ्या अँटीबॉडीज या इम्युनोग्लोब्युलिन्स डेफिनेटली असतात. ओके. बट मोस्टली जे अँटीबॉडीज आहेत त्या अँटीबॉडीजना पण रेफर करण्यासाठी आपण इम्युनोग्लोब्युलिन हा टर्म यूज करतो मोस्ट कॉमनली. 5 प्रकारचे अँटीबॉडीज किंवा 5 प्रकारचे इम्युनोग्लोब्युलिन्स आहेत असं आपण म्हणतो. इम्युनोग्लोब्युलिन G, A, M, D अँड E. म्हणजे अँटीबॉडींना पण इम्युनोग्लोब्युलिन असं बऱ्याच वेळा रेफर केलं जातं. सो देर आर 5 टाइप्स ऑफ इम्युनोग्लोब्युलिन्स: IgG, IgA, IgM, IgD and IgE that we will discuss in the next lecture, the types of antibodies. Now let's focus on the structure of antibodies. So simply this is the structure of antibody. If you see, you will get to know that it is a Y-shaped structure. It has a Y-shaped structure. या अँटीबॉडीच्या स्ट्रक्चरमध्ये आपण जर बघितलं आपल्याला असं दिसेल की हा जो पोर्शन आहे, हा जो अप्पर पोर्शन आहे, या हा जो पोर्शन आहे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर बाइंडिंग टू अँटीजेन. हा एवढा पोर्शन अँटीजेनला बाइंडिंगसाठी रिस्पॉन्सिबल असतो. आणि अँटीजेन बाइंडिंगसाठी जो पोर्शन रिस्पॉन्सिबल आहे दॅट इज नोन ॲज पॅराटोप. ह्याला काय म्हणतो आपण? दिस इज कॉल्ड ॲज पॅराटोप. So the part of antibodies that binds with the antigen is called as paratope. Okay, हा जो part दिसतो, this is a paratope structure. Then this immunoglobulin किंवा कोणत्या प्रकारची अँटीबॉडी असते त्या अँटीबॉडीमध्ये इट कंटेन्स 4 पॉलीपेप्टाइड चेन्स और 2 पेअर्स ऑफ पॉलीपेप्टाइड चेन्स. बघा त्याच्यामध्ये एक, ही दुसरी ब्ल्यू कलरची 2, ही थर्ड आणि ही फोर्थ, अशा एकूण 4 पॉलीपेप्टाइड चेन्स आहेत. सो सिंगल अँटीबॉडी हॅव 2 पेअर्स ऑफ पॉलीपेप्टाइड चेन्स अँड दीज पॉलीपेप्टाइड चेन्स आर लिंक टुगेदर. एकमेकाला लिंक्ड असतात त्या. आणि लिंकेज कोणत्या प्रकारचं असतं? डायसल्फाइड लिंकेज असतं. हे लक्षात ठेवा की या 4ही पॉलीपेप्टाइड चेन जे आहेत त्या एकमेकांना लिंक्ड असतात विथ द हेल्प ऑफ अ डायसल्फाइड लिंकेज. म्हणजेच ही जी चेन आहे आणि ही ब्ल्यू कलर चेन आहे यांच्यामध्ये डायसल्फाइड लिंकेज असतो. या 2 ब्ल्यू कलरचे जे चेन्स आहेत त्यांच्यामध्ये पुन्हा डायसल्फाइड लिंकेज असतो. आणि सिमिलरली इथं सुद्धा काय असतो? डायसल्फाइड लिंकेज. सो immunoglobulin has 2 pairs of polypeptide chains which are joined together by disulfide bonds or disulfide linkages. आता याच्यामध्ये आपण केअरफुली बघितलं आपल्याला असं समजेल की या एका अँटीबॉडीच्या स्ट्रक्चरमध्ये इट हॅज 2 लाईट चेन्स. हे जे पिंक कलर पोर्शन दिसतो दिस इज कॉल्ड ॲज लाईट चेन्स, कारण नंबर ऑफ अमिनो ॲसिड कमी असतं त्यांच्यामध्ये आणि मोलिक्युलर वेट सुद्धा कमी असतं म्हणून त्याला लाईट चेन्स म्हटलं जातं. सो इट हॅज सिंगल अँटीबॉडी हॅव 2 identical light chains and similarly 2 identical heavy chains too. म्हणजे एका अँटीबॉडीमध्ये 2 हेवी चेन्स असतात आणि 2 लाईट चेन्स सुद्धा प्रेझेंट असतात. सो इट हॅज 2 हेवी चेन्स अँड 2 लाईट चेन्स. आता हेवी चेन आणि लाईट चेन का म्हणतो आपण? तर हेवी चेन म्हणजे त्याच्यामध्ये अमिनो ॲसिडचा नंबर जास्त असतो आणि मोलिक्युलर वेट जास्त असतं. जो ब्ल्यू कलरचा पोर्शन दिसतो दॅट इंडिकेट्स हेवी चेन्स. आणि या शॉर्ट चेन जे दिसतात त्यांच्यामध्ये नंबर ऑफ अमिनो ॲसिड पण हाफ असतो ॲज वेल ॲज मोलिक्युलर वेट सुद्धा एक्झॅक्टली हाफ असतं. आता आपण पहिल्यांदा या लाईट चेन बद्दल बोलूया. लाईट चेन्स. These light chains, it has a single light chain have 214 amino acids. Single light chain have 214 amino acids. And the molecular weight of single light chain is approximately 25,000 Dalton. Okay. एका लाईट चेनचं मोलिक्युलर वेट हे अप्रॉक्सिमेटली 25,000 डाल्टन असतं. महत्त्वाचं काय बघा की या ज्या 2 लाईट चेन्स आपल्याला दिसतात या लाईट चेन्स 2 टाईपच्या असू शकतात. त्यांना ग्रीक लेटर आपण इंडिकेट करतो, कॅप्पा अँड लॅम्बडा. म्हणजे बेस्ड अपॉन अमिनो ॲसिड सिक्वेन्सेस देर मे बी 2 टाइप्स ऑफ लाईट चेन्स, कॅप्पा अँड लॅम्बडा लाईट चेन्स.
कॅपा लाईट चेन्स म्हणजे ज्याच्यामध्ये आता बेस्ड अपॉन द प्रेझेन्स ऑफ लाईट चेन्स अगेन इम्युनोग्लोब्युलिन्स मे बी ऑफ 2 टाइप्स, म्हणजे अँटीबॉडीचे 2 टाइप्स असू शकतात. कोणत्या प्रकारचे त्याच्यामध्ये लाईट चेन्स आहे त्याच्यानुसार अँटीबॉडीचे पुन्हा 2 टाइप्स असू शकतात. जसं की ज्या अँटीबॉडीमध्ये कॅपा लाईट चेन्स असतील त्यांना आपण कॅपा इम्युनोग्लोब्युलिन म्हणणार. and the antibody that have lambda light chains those are called as lambda immunoglobulin. म्हणजे एकूणच मला काय म्हणायचं की एका अँटीबॉडीमध्ये दोन्हीपैकी एकच प्रकारची लाईट चेन असू शकते. म्हणजे एकतर कॅपा लाईट चेन्स, दोन्ही पण कॅपा लाईट चेन्स असतील किंवा दोन्ही पण लॅम्बडा लाईट चेन्स असतील. एका वेळी दोन्ही पॉसिबल नाही आहे. मग ज्यांच्यामध्ये दोन्ही पण लाईट चेन्स कॅपा असतील त्या अँटीबॉडीला कॅपा इम्युनोग्लोब्युलिन म्हणू शकतो आपण. And similarly, the antibody that have lambda light chains can also be called as lambda immunoglobulins. Similarly, antibody have heavy chains too. A pair of heavy chains. A heavy chain contains approximately double the number of amino acids than that of light chains. लाईट चेन मध्ये जेवढे अमिनो एसिड्स आहेत त्याच्या अप्रॉक्सिमेटली डबल नंबर ऑफ अमिनो एसिड कशामध्ये असतात तर हेवी चेन मध्ये असतं. आणि मोलेक्युलर वेट सुद्धा डबल असतो, दॅट इज 50,000 डाल्टन. सो द मोलेक्युलर वेट इज 50,000 डाल्टन. 50,000 डाल्टन. लाईट चेन्स 25,000 डाल्टन, त्याच्या डबल हे हेवी चेनचं मोलेक्युलर वेट असतं. जसं लाईट चेनचे 2 टाइप्स असतात, आपण बघितलं की कॅपा अँड लॅम्बडा, दिज आर द कपल ऑफ टाइप्स ऑफ लाईट चेन्स. सिमिलरली हेवी चेनचे 5 टाइप्स असू शकतात. दॅट मे बी 5 टाइप्स ऑफ हेवी चेन्स ॲज अल्फा, बीटा, म्यू, गॅमा अँड डेल्टा. 5 प्रकारच्या हेवी चेन्स असतात. पण पुन्हा तेच आहे, लक्षात घ्या, एका अँटीबॉडीमध्ये इन सिंगल अँटीबॉडी देर मे बी ओनली 1 टाइप ऑफ हेवी चेन. एका अँटीबॉडीमध्ये फक्त एकाच प्रकारची हेवी चेन असू शकते. म्हणजेच तर या अँटीबॉडीमध्ये या 2 हेवी चेन्स आहेत, या एक तर अल्फा असू शकतात किंवा दे मे बी ऑफ म्यू, गॅमा, डेल्टा. इथं बीटा नसतं, ॲक्च्युअली इट इज अ एप्सिलॉन. So instead of beta, we can write it as epsilon. So fifth type is epsilon. Okay. So alpha, not beta, alpha, gamma, mu and delta epsilon. These are the 5 types of heavy chains present in antibodies. पण एका वेळी एका अँटीबॉडी मध्ये 5 पैकी एकच कोणत्या प्रकारची तरी हेवी चेन असेल. मग कोणत्या प्रकारची हेवी चेन आहे त्यानुसार आपण त्या अँटीबॉडीला नावं देतो. जसं की if antibody contains alpha heavy chains, then that antibody is called as IgA. If it contains mu, then it is called IgM. If it contains gamma, then it is called IgG. If it contains delta, then it is called IgD. And if it contains epsilon type of heavy chains, then it is called IgE type of antibodies. So based upon heavy chains, presence of heavy chain, there are 5 types of immunoglobulins as IgG, IgA, IgM, IgD and IgE. हे लक्षात ठेवा की हे 5 टाइप्स हेवी चेनच्या प्रेझेन्स नुसार आपण फॉर्म केलेले आहेत. ओके. आता त्याच्या पुढे थोडंसं आपण अजून डिटेलमध्ये स्टडी करूया. आता बघा, दिस इज कॉल्ड ॲज एन हेवी चेन. ब्ल्यू कलर पोर्शन इज हेवी चेन आणि त्याच्या अराउंड कोण आहे तर लाईट चेन्स आहेत. 2 हेवी चेन्स एकमेकाला लिंक्ड असतात ॲट दिस रिजन. दिस रिजन इज अ फ्लेक्झिबल रिजन. हा जो रिजन दिसतोय, दिस इज अन फ्लेक्झिबल रिजन. हा फ्लेक्झिबल रिजन असतो ज्या ठिकाणी या 2 हेवी चेन्स एकमेकाला लिंक्ड असतात बाय द डायसल्फाइड लिंकेज. दिस इज अ डायसल्फाइड लिंकेज. So this is a disulfide linkage. 2 heavy chains are linked together at this point by a disulfide linkage. आणि या पॉइंटला आपण काय म्हणतो, याला आपण simply we call it as hinge region. This region is called as hinge region. So remember, hinge region is a flexible region where 2 heavy chains are linked together by disulfide linkages. Okay. एका वेळी याच्यामध्ये 1 to 5 नंबर ऑफ डायसल्फाइड लिंकेज असू शकतात. 5 टाइप्स ऑफ देर आर 5 टाइप्स ऑफ इम्युनोग्लोब्युलिन्स. प्रत्येकामध्ये नंबर ऑफ हेवी डायसल्फाइड लिंकेजेस वेगवेगळे असू शकतात. 1 to 5 नंबर ऑफ डायसल्फाइड लिंकेजेस मे बी देअर. सिमिलरली जसं आपण बघितलं की या 2 हेवी चेन्स एकमेकाला डायसल्फाइड लिंकेजने लिंक्ड आहेत, त्याच पद्धतीनं हेवी चेन
ही लाईट चेनला सुद्धा लिंक्ड असते बाय अ डायसल्फाईड लिंकेज, सिंगल डायसल्फाईड लिंकेज असतो मात्र. सो दोन हेवी चेनमध्ये 1 to 5 नंबर ऑफ डायसल्फाईड लिंकेज असू शकतात आणि हेवी चेन प्लस लाईट चेनमध्ये सिंगल डायसल्फाईड लिंकेज असतो. सो हे लक्षात घ्या की हेवी चेन आणि लाईट चेन्स शिवाय हेवी चेन आणि हेवी चेन एकमेकाला डायसल्फाईड लिंकेजनी लिंक्ड असतात. राईट. देन आता पुढे काय बघा, प्रत्येक हेवी चेन आणि लाईट चेनला 2 एंड आहेत. हा एक एंड दिसतो आणि हा दुसरा एंड आहे. सिमिलरली इथे एक एंड आहे आणि इथे एक एंड आहे. So each heavy chain and light chain has 2 ends. This end is called as amino end because it contains amino group. पॉलीपेप्टाइड चेन पासून बनलेला असतो. ऑब्विसली त्याला एन टर्मिनस आणि सी टर्मिनस असणार आहे. सो दिस इज अन एन टर्मिनस किंवा त्याला आपण ॲमिनो टर्मिनल एंड म्हणतो. इथं पण आहे बघा ॲमिनो टर्मिनल एंड किंवा एन टर्मिनस. आणि इथं काय आहे सी टर्मिनस जो इथं दिसतो तो. दिस इज अन सी टर्मिनस पार्ट किंवा इथं बघा सी टर्मिनस किंवा त्याला आपण काय म्हणतो कार्बोक्सी टर्मिनल एंड. ओके. सो each heavy chain and light chain has n terminus and c terminus. N terminus indicates amino terminus and c terminus indicates carboxy end, that is carboxy terminus. ओके. देन नेक्स्ट आता याच्यामध्ये बघितलं आपण आता लाईट चेन थोडं बघूया पुन्हा एकदा. लाईट चेनमध्ये पुन्हा 2 रिजन्स आहेत बघा. लाईट चेनमध्ये हा हाफ पोर्शन जो दिसतो दिस इज कॉल्ड एज व्हेरिएबल लाईट चेन रिजन, व्हेरिएबल. आणि इथं हा जो हाफ पोर्शन दिसतो तो अगेन अनदर व्हेरिएबल लाईट चेन रिजन. प्रश्न पडला असतो तुम्हाला सगळ्यांना की इथं मिनिंग काय व्हेरिएबल आणि कॉन्स्टंट. सो दिस इज व्हेरिएबल लाईट चेन, दिस इज कॉन्स्टंट लाईट चेन. देर आर 214 अमिनो ऍसिड इन लाईट चेन, आपण हे आधीच डिस्कस केलंय. आउट ऑफ 214 हाफ अमिनो ऍसिड्स म्हणजे 107 अमिनो ऍसिड्स या इथं या रिजनमध्ये असतात. व्हीएल म्हणजे व्हेरिएबल लाईट चेनमध्ये आणि रिमेनिंग 107 हे कुठं असतात तर कॉन्स्टंट लाईट चेनमध्ये. देन व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन व्हेरिएबल अँड कॉन्स्टंट लाईट चेन रिजन. व्हेरिएबल लाईट चेन म्हणजे इथं जे 107 अमिनो ऍसिड असतात त्यांचा सिक्वेन्स हा व्हेरिएबल असतो, तो फिक्स नसतो. इन द व्हेरिएबल रिजन द सिक्वेन्स ऑफ अमिनो ऍसिड इज नॉट कॉन्स्टंट, तो डिफरंट असू शकतो, व्हेरी करू शकतो. दॅट्स वाय इट इज कॉल्ड व्हेरिएबल लाईट चेन रिजन. आणि हा जो हाफ पोर्शन दिसतो वेअर देर आर 107 अमिनो ऍसिड्स, इट हॅज कॉन्स्टंट अमिनो ऍसिड सिक्वेन्स. Okay, it has constant amino acid sequence and this is called as constant region or constant domain. हा constant domain आहे आणि हा variable domain आहे. व्हेरिएबल डोमेन मध्ये काय असतं की अमिनो ऍसिड सिक्वेन्स हा व्हेरिएबल असतो, तर कॉन्स्टंट डोमेन मध्ये काय असतो किंवा कॉन्स्टंट रिजन मध्ये काय असतं तर अमिनो ऍसिडचा सिक्वेन्स हा फिक्स असतो, कॉन्स्टंट असतो. सिमिलरली हेवी चेन मध्ये सुद्धा, आता हे लाईट चेन मध्ये बघितलं आपण, हेवी चेन मध्ये सुद्धा व्हेरिएबल आणि लाईट हे व्हेरिएबल आणि कॉन्स्टंट रिजन असे 2 रिजन्स असतात. पण अनलाइकली हिअर 1 क्वार्टर म्हणजे एकूण 4 क्वार्टर आहेत. हा 1, 2, 3 and 4. आउट ऑफ दिस 4 क्वार्टर 1 क्वार्टर हॅज अँड व्हेरिएबल रिजन. म्हणजे 4 पैकी एका क्वार्टरमध्ये जे अमिनो ऍसिड्स आहेत त्या अमिनो ऍसिडचा सिक्वेन्स हा व्हेरिएबल असतो. रिमेनिंग 3 क्वार्टर्स हॅव कॉन्स्टंट अमिनो ऍसिड सिक्वेन्स. म्हणजे याला आपण काय म्हणतो CH1, CH2, CH3. CH म्हणजे कॉन्स्टंट हेवी चेन. असे 3 रिजन्स आहेत. कॉन्स्टंट हेवी चेन रिजन नंबर 1, कॉन्स्टंट हेवी चेन रिजन नंबर 2 अँड कॉन्स्टंट हेवी चेन रिजन नंबर 3. मिनिंग काय आहे कॉन्स्टंट हेवी चेनचा मिनिंग असा की तिथं अमिनो ऍसिडचा सिक्वेन्स हा कॉन्स्टंट असतो, चेंज होत नाही. आणि VH काय इंडिकेट करतं तर व्हेरिएबल हेवी चेन रिजन. म्हणजे इथला अमिनो ऍसिड सिक्वेन्स तो जो असणार आहे इट मे व्हेरी, तो प्रत्येक वेळी म्हणजे वेगवेगळा असू शकतो, प्रत्येक अँटीबॉडीमध्ये वेगळा असू शकतो. मात्र हा जो डिफरंट 3 क्वार्टर मधला सिक्वेन्स आहे इट रिमेन्स कॉन्स्टंट. ओके. देन बिंग अ ग्लायकोप्रोटीन, आपण म्हणतो की जो अँटीबॉडी आहे अँटीबॉडी इट इज अन ग्लायकोप्रोटीन. सो बिंग अ ग्लायकोप्रोटीन दिस अँटीबॉडी हॅव अ कार्बोहायड्रेट्स ऑल्सो. आणि कार्बोहायड्रेट जे असतात हे आपण बघितले की ही एक पेप्टाइड चेन आहे, पॉलीपेप्टाइड चेन, ही एक पेप्टाइड चेन आहे. पण कार्बोहायड्रेट कुठं असतात तर कार्बोहायड्रेट हे मोस्टली कॉन्स्टंट रिजनला बाइंड असतात. स्पेशली कार्बोहायड्रेट्स आर असोसिएटेड विथ द
कॉन्स्टंट रिजन ऑफ हेवी चेन म्हणजे इथं ॲट दिस रिजन कार्बोहायड्रेट बाइंड्स. ग्लायकोप्रोटीन आहे म्हणजे ग्लायको म्हणजे शुगर असणार आहे आणि प्रोटीन आहे, हा सगळा पोर्शन प्रोटीनचा आहे. आणि या इथं हेवी चेनच्या कॉन्स्टंट रिजनला काय असतात, तर कॉन्स्टंट रिजनला कार्बोहायड्रेट अटॅच्ड किंवा असोसिएटेड असतात आणि म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, ग्लायकोप्रोटीन्स असं म्हणत असतो. मग ग्लायकोप्रोटीन्समध्ये जे शुगर आहे, कार्बोहायड्रेट आहे, ते कोणत्या प्रकारचे असतात, युजली फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज, मॅनोज and glucosamine as well as sometimes sialic acid. So galactose, fructose, mannose, sialic acid and glucosamine, these are the sugars which are observed into associated with this constant region of heavy chain. So लक्षात घ्या की heavy chainच्या constant regionला कार्बोहायड्रेट्स अटॅच्ड असतात आणि हे जे कार्बोहायड्रेट आहे याचं पर्सेंटेज प्रत्येक अँटीबॉडीमध्ये डिफरंट असू शकतं. Every type of immunoglobulin, there are 5 types of immunoglobulin, IgG, A, M, D, E. All these immunoglobulin have different percentage of carbohydrate. Okay, example, IgG has 2 to 3% carbohydrate, while IgD have highest, that is 14% of carbohydrate. म्हणजे प्रत्येक अँटीबॉडी मध्ये कार्बोहायड्रेट पर्सेंटेज काय असतं, डिफरंट असतं. सो वन्स अगेन आय रिपीट, every single antibody have actually 4 polypeptide chains. 2 are called light chains because they have limited or only 214 amino acids, and 2 are called heavy chains. Heavy chains are linked together at this region that is called hinge region by 1 to 5 disulfide linkages, while light chains and heavy chains are linked together by single disulfide linkages. Each light chain have 2 regions, that is variable region and constant region. Similarly, heavy chain has again 2 regions, variable and constant, but only one quadrant has variable region and the remaining 3 are called as constant region because it has constant sequence of amino acids. या अँटीबॉडीच्या स्ट्रक्चरमधला हा जो पार्ट आहे, this is responsible for the binding to the antigen. So this is an antigen binding part. याला काय म्हणतो आपण, अँटीजन बाइंडिंग पार्ट म्हणतो. आणि हा जो पार्ट आहे याला आपण FC रिजन म्हणतो. दॅट वी विल डिस्कस इन द नेक्स्ट पार्ट, दॅट इज सो हिअर. आता बऱ्याच वेळा म्हणजे असं झालं की अँटीबॉडीजचं एक्झॅक्टली फंक्शन काय आहे, म्हणजे अँटीबॉडीजचं फंक्शन समजतं आपल्याला, पण अँटीबॉडीमध्ये जे पार्ट्स आहेत लाईक कॉन्स्टंट रिजन आहे, परत हे जे व्हेरिएबल रिजन आहेत, शिवाय हेवी चेन्स, लाईट चेन्स, या प्रत्येकाचा रोल काय आहे. सो इन ऑर्डर टू अंडरस्टँड द रोल or to study the function of different regions of these immunoglobulins, याचं प्रत्येकाचं फंक्शन काय आहे हे समजण्यासाठी इट वॉज अँटीबॉडीज वेअर ट्रीटेड विथ सम प्रोटिओलायटिक एन्झाइम्स. त्यांना काही प्रोटिओलायटिक एन्झाइमची ट्रीटमेंट दिली. जसं की पहिला जो एन्झाइम यूज केला दॅट इज पॅपेन. पॅपेन इज एन एक्झाम्पल ऑफ प्रोटिओलायटिक एन्झाइम. ही एक इम्युनोग्लोब्युलिन आहे म्हणजे अँटीबॉडी आहे. या अँटीबॉडीला पॅपेन एन्झाइमची ट्रीटमेंट दिली आणि जेव्हा याला पॅपेन एन्झाइमची ट्रीटमेंट दिली तेव्हा 2 फ्रॅगमेंट्स फॉर्म झालेत. ॲक्च्युली 3 फ्रॅगमेंट्स फॉर्म झालेत. हे बघा 3 फ्रॅगमेंट्स कोणते कोणते फॉर्म झालेत. दिस इज द फर्स्ट फ्रॅगमेंट. या हे बघा, ही जी अँटीबॉडी आहे याला पॅपेन एन्झाइमची ट्रीटमेंट दिली. पॅपेन एन्झाइमची ट्रीटमेंट दिली. पॅपेन काय, प्रोटिओलायटिक एन्झाइम आहे, त्यानं क्लीव केलं. एक्झॅक्टली बघा, त्यानं प्रोटीनला क्लीव केलं. इथं अप्रॉक्सिमेटली या रिजनला प्रोटीनला क्लीव केलं. क्लीव केल्यानंतर आपल्याला 3 रिजन्स भेटले. कोणते कोणते, द फर्स्ट वन, दिस इज द फर्स्ट वन रिजन, दिस इज सेकंड रिजन आणि हा थर्ड रिजन. 3 रिजन्स मिळाले. 3 पैकी 2 रिजन्स सिमिलर आहेत, दिस वन अँड दिस वन. These 2 regions are similar to each other. 2 identical sections were observed and these were called FAB, fab region म्हटलं त्यांना. फॅब का म्हटलं त्याला, बिकॉज फॅब इंडिकेट्स फ्रॅगमेंट ऑफ अँटीजन बाइंडिंग. दीज 2 रिजन्स आर कॉल्ड फ्रॅगमेंट ऑफ अँटीजन बाइंडिंग. म्हणजेच हे 2 रिजन्स कशासाठी रिस्पॉन्सिबल असतात, तर इथं एक अँटीजन बाइंड करू शकतो आणि इथं एक अँटीजन बाइंड करू शकतो. म्हणजे हे दोन्ही रिजन कुठले झाले, तर याला आपण काय म्हणतो, अँटीजन बाइंडिंग फ्रॅगमेंट किंवा फ्रॅगमेंट ऑफ अँटीजन बाइंडिंग. आणि म्हणजे हे बघा, लक्ष द्या आता, इथं बघा ही जी अँटीबॉडी आहे यातला हा इथून पुढचा वरचा भाग जो आहे, दिस पार्ट इज कॉल्ड एज फ्रॅगमेंट ऑफ अँटीजन बाइंडिंग. हा एक फॅब झाला, हा दुसरा फॅब रिजन झाला. इथं एक अँटीबॉडी बाइंड करते, इथं एक दुसरी अँटीबॉडी बाइंड करते.
आणि हा जो इथून जेव्हा क्लीव केल्यानंतर हा वरचा भाग हा एक रिजन मिळाला, हा एक रिजन मिळाला आणि हा एक रिजन मिळाला. याचं फंक्शन समजलं की अँटीबॉडीला बाइंड करतात. याचं पण फंक्शन असं आहे की हे सुद्धा अँटीबॉडीला बाइंड करतात. याला फॅब म्हटलं, याला फॅब म्हटलं. आणि हा जो पोर्शन आहे या पोर्शनला आपण काय म्हटलं, वी कॉल इट ॲज FC रिजन. दिस पोर्शन इज कॉल्ड ॲज FC रिजन. टेल पोर्शन जो असतो तो FC, that is fragment crystallizable. FC stands for fragment crystallizable. कारण हा जो फ्रॅगमेंट आहे इट कॅन बी इझिली क्रिस्टलाइज्ड. त्याचं इझिली क्रिस्टलायझेशन करू शकतो आपण. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज FC रिजन. FC इज कॉल्ड ॲज फ्रॅगमेंट क्रिस्टलायझेबल. जसं फॅब रिजन हे अँटीबॉडी बाइंडिंगसाठी रिस्पॉन्सिबल असतात, त्याच पद्धतीने FC रिजन अँटीबॉडीसाठी नाही आहे, बट इट इज इन्वॉल्ड इन सम अदर प्रोसेसेस लाईक कॉम्प्लिमेंट फिक्सेशन. सो FC region is involved in some processes like complement fixation or transfer of antibodies across the placenta, especially IgG antibody placenta मधून ट्रान्सफर होते. Then it is also involved in the opsonization. So FC region plays some crucial roles like in complement fixation, in the tissue fixation, placental transfer, as well as opsonization. So dear friends, after treating with papain, we got 3 regions, 2 Fab region and 1 FC region. So remember this, Fab is antibody binding portion, FC is an crystallizable portion, that is fragment crystallizable. Okay. Then again it was treated with one more enzyme called as pepsin. Papain ट्रीटमेंट दिल्यानंतर 3 regions भेटले. पेप्सिनची ट्रीटमेंट दिल्यानंतर we got 2 regions, this one and the second part is completely lysed. म्हणजे असा रिजन मिळाला. इथं बघा, केअरफुली बघा, हा एक फॅब रिजन आहे आणि हा दुसरा फॅब रिजन आहे. क्लिवेज कुठं झालंय बघा, या रिजनला क्लिवेज झालंय. त्यामुळं या दोन चेन सेपरेट झाले नव्हते. याच्या आधी काय झालं होतं, क्लिवेज ह्या डायसल्फाईड लिंकेजच्या आधी इथं झालं होतं. म्हणून हा पार्ट वेगळा आणि हा पार्ट वेगळा मिळाला आणि रिमेनिंग पार्ट FCच्या फॉर्ममध्ये मिळाला. पेप्सिन एन्झाईमच्या ट्रीटमेंट नंतर डायसल्फाईड लिंकेजच्या नंतर काय झालं, क्लिवेज झालंय. त्यामुळे हा इंटॅक्ट पार्ट मिळाला, एक असा इंटॅक्ट पार्ट. आणि त्याच्यानंतर दुसरा पार्ट जो होता FC रिजन. FC रिजन वॉज कम्प्लिटली ब्रोकन डाऊन इंटू स्मॉल फ्रॅगमेंट. कम्प्लीट स्मॉल फ्रॅगमेंट्स फॉर्म झाले होते. बट ऑन द अदर हँड हा जो पोर्शन होता हा पोर्शन लिंक्ड होता एकमेकाला. सो इट गिव्स ओनली वन मेजर फ्रॅगमेंट. दिस इज अ मेजर फ्रॅगमेंट which has 2 fab regions. This is the first fab region. Okay, so this is the first fab region and this is the second fab region. म्हणजे हा एकच फ्रॅगमेंट आहे, दोन अँटीबॉडीला बाइंड करू शकतो एका वेळी. सिंगल फ्रॅगमेंट कॅन बाइंड टू 2 अँटीबॉडीज ॲट अ टाइम. म्हणून याला आपण काय म्हणतो, वी कॉल इट ॲज डायव्हॅलंट. याला आपण काय म्हणतो, डायव्हॅलंट. का? बिकॉज इट कॅन बाइंड टू 2 अँटीबॉडीज ॲट अ टाइम. याला आपण डायव्हॅलंट म्हणतो. किंवा या दोन फॅब रिजन एकत्र असलेल्या युनिटला आपण काय म्हणतो, फॅब 2 रिजन असं पण म्हणतो. दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज फॅब 2 रिजन. मिनिंग समजून घ्या. फॅब 2 रिजन म्हणजे काय, एकच युनिट आहे हा. दिस इज अ सिंगल युनिट. हा एकच युनिट आहे आणि या एकाच युनिटमध्ये काय काय तर 2 फॅब रिजन आहेत. हा एक फॅब रिजन आहे, हा दुसरा फॅब रिजन आहे. ओके. आणि हे 2 फॅब रिजन 2 वेगवेगळ्या अँटीबॉडीना एकाच वेळी बाइंड करू शकतात, म्हणून त्याला फॅब 2 किंवा डायव्हॅलंट असं आपण म्हणतो. ओके. सो आफ्टर ट्रीटिंग विथ पेप्सिन अँड पेपेन वी गॉट डिफरंट रिझल्ट्स. आणि त्याच्यानुसार आपल्याला समजलं की फॅब रिजन हा अँटीबॉडी बाइंडिंगसाठी रिस्पॉन्सिबल असतो, तर FC रिजन हा डिफरंट प्रोसेसेसमध्ये इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द स्ट्रक्चर ऑफ अँटीबॉडीज. थँक्यू.